नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत। आज आपण दुधी भोपळ्याचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। दुधी भोपळा खायला खूप पौष्टिक आणि हेल्दी असतो। बरेच जण दुधी भोपळ्याची भाजी खात नाही, तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना हलवा देऊ शकता। घरात असा हलवा बनवला तर मुलेही आवडीने खातील। चला तर बनवायला सुरुवात करूयात। मी इथे 2 दुधी भोपळे घेतले, त्याला धुवून रुमालाने पुसून घेतले। आता या दुधी भोपळ्याचे शेंटे कापून त्याची साल काढून घेऊया। अशाच प्रकारे दुसऱ्या दुधी भोपळ्याची साल काढून घेऊयात। आता हा दुधी भोपळा कट करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला खिसायला सोपा जाईल। आता या खिसणीने दुधी खिसून घेऊयात। जेवढा हिरवा भाग आहे तेवढाच घ्यायचा, जो पांढरा भाग आहे तो घ्यायचा नाही, त्यानी हलवा चांगला लागत नाही। अशाच प्रकारे बाकीचे दुधी खिसून घेऊयात। आता हा खिसून झालाय। आता गॅसवर कढई ठेवून त्यात हा किस टाकून घेऊयात आणि 1.5 वाटी दूध टाकून पळीने हलवून घेऊयात। हलव्याला चांगली उकळी आली, झाकण लावून 5 ते 10 मिनिट शिजवून घेऊयात। गॅस लो फ्लेमवर ठेवायचा। 10 मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता हलव्यातलं दूध थोडंसं आटलं आहे। त्यात 1 वाटी साखर, थोडी इलायचीची पूड, काजू बदाम पिस्त्याचे काप केलेत आणि 1 वाटी तूप टाकून पळीने हलवून घ्यायचं। आता झाकण लावून 5 ते 8 मिनिट शिजवून घेऊयात। गॅस लो फ्लेमवर ठेवायचा। 8 मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता आपला हलवा तयार आहे। गॅस बंद करून घेऊयात। हा गोड पदार्थ असल्यामुळे लहान मुलांना खूप आवडतो। तुम्ही हा दुधी भोपळ्याचा हलवा नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा। सबस्क्राइब करा माझ्या YouTube चॅनलला, लाईक आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।